ओ ओ आय एम सॉरी मॅम. नाही म्हणजे तुमचा पियानो ऐकला आणि मला मोह आवरताच आला नाही. आय एम सो सॉरी. मला माफ करा प्लीज. माफी कसली मागताय तुम्ही? उलट मी तुमचे आभार मानायला आले. मला तुमची साथ खूपच आवडली. हो माय गॉड, हे खरंच म्हटलं तर मी वेडा होईन. वेडा का? हो माझा गैरसमज होईल ना, मी चांगला वाजवतो म्हणून. नाही नाही, खरंच छान वाजवता तुम्ही. थँक्स. चित्रपट पाहण्यासाठी लगेच डाउनलोड करा अल्ट्रा झकास मराठी OTT ॲप.